ग्रामगीता अध्याय पहिला देवदर्शन. श्री गुरुदेवाय नमः. ओम नमोजी विश्वचालका जगद्वंद्या ब्रह्मांडनायका. एकची असोनी अनेका भासशी विश्वरूपी. आपणची झाला धराधर उरला भरोनी महीवर. अणुरेणू तूनी करिशी संचार विश्वनाटक नटावया. आपणची मंदिर मूर्ती पुजारी आपणची पुष्पे होऊनी पूजा करी. आपणची देवरूप अंतरी पावे भक्ता. गणेश शारदा आणि सद्गुरु आपणची भक्त काम कल्पतरू. देवदेवता नारद तुंबरू आपणची जाहला. नाना चातुर्य कला व्यापे आपणची गाये नाचे आलापे. प्रसन्न होऊनी आपणची सोपे भक्तिफळ दावी. गुरु शिष्य एकाच स्थळीचे भिन्न नाहीत पाहता मुळीचे. सुख संवाद चालती भिन्नत्वाचे रंगरंगणी आणावया. हे जयाची या अनुभवा आले त्याचे जन्म मरण दुःख संपले. आत्मस्वरूप मूळचे भले ओळखले म्हणून या. त्यासी नाही उरला भ्रम विश्व आपणासह झाले ब्रह्म. तो जे जे करील ते ते कर्म पूजाच तुझी ईश्वरा. तुझ्या शक्तीची ही पूर्णावली अजुनी नाही जीवभावात शिरली. म्हणूनच अज्ञानदशा उरली आम्हा पाशी. जेव्हा तुझे दर्शन घडे उघडती विशाल ज्ञानाची कवाडे. मग मी तूपणाचे पोवाडे कोठचे तेथे. ज्यासी तुझे दर्शन घडले त्यास कैचे परके राहिले. सर्व विश्वची झाले आपुले दिव्यपणी. परी आम्ही वंचित दर्शनासी परसुखे आनंद कुठला आम्हासी. आपुल्या स्वार्थे अल्पसंतोषी मानतो स्वर्ग. दुसऱ्याची उणीव पाहता हसणे दुसऱ्याची आपत्ती पाहून पळणे. दुसऱ्याचे वैभव देखोनी जळणे होते ऐसे. कष्टासाठी कोणी मरो प्रतिष्ठेसाठी आम्हीच उरो. लोभासाठी कुणाही स्मरो होते ऐसे. हे जेव्हा अनुभवा आले तेव्हाच अल्पज्ञ आम्ही कळले. म्हणून तुझ्या नामी वेधले चित्त सर्वतोपरी. दुजा कोणा शरण जावे तरी सर्वांगीण शक्ती केवी पावे. एकेकाचे चरण धरावे तरी वेळ जीवा फावेना. उजेडा करिता काजवे धरावे भुललिया मार्गी परतो जावे. तेथे स्वसंवेद्य कैसे व्हावे निर्भयपणे. तारकेवरी दृष्टी धरली तीची स्वये क्षणात उडाली. तैसी गती होईल आमुची भली विशाल मार्गी. तूची खरा निश्चयी अविनाशी कधी काळीही न ढळशी. सर्व गुण ज्ञान तुझे पाशी हवे ते ते लाभती. यासीच पाहिजे सूर्य किरण अनेक मार्ग दिसती दुरून. अनुभवाया आपुले चिंतन ध्येय प्राप्ती रूपाने. सूर्य जैसा नभी उगवला अंधकाराचा नाश झाला. तैसा तू हृदयी प्रकटला जीव झाला विश्वव्यापी. चंद्राचे किरण व्यापले चकोर चित्त प्रसन्न झाले. तैसे तू आपुलेसे केले मग पळाले तापसारे. जोवरी पंचानन नाही दिसला तोवरी अतिगर्व जंबुकाला. तैसा तुझा प्रकाश नाही पडला तोवरी ग्रासती विकार शत्रू. सूर्ये जीवन देता आपुले
कमल जैसे हसले फुलले तैसे तुझ्या दर्शनाने झाले कृपापात्र जीवांचे.